फोनवर बोलता बोलता येतोय हळूहळू राईटला भाई. अरे यार मी विसरलो, जोशमध्ये विसरलो, रस्ता बंद आहे. अरे भेंडी टन मारो. ओ हो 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 हो. बिचारे सर्व युटर्न मारून येणार आहेत. हाँ बारकेला लिफ्ट दिली. लिफ्ट देने का स्टाईल बढ़िया था लेकिन जाम करून टाकणार. ब्रेड बटर जाम ले जाम. देवा रोड मोकळा ठेव रे बाबा, ऑफ रोडिंग करायची नाही. नया झाला है ना टायर. और ये लो तुम्हारा स्वागत कर दिया है ट्रैफिक ने. हाँ मैं क्या कह रहा था, ट्रैफिक हटा दे. ये ले आगे पीछे देखना ही नहीं है. असं पण उशीर झाला आहे, अजून होऊ दे 10 मिनटं. लेकिन जाएंगे तो रोड पे से. ऑफ रोडिंग नहीं करेंगे आज, नहीं करेंगे. इकडे जे जामचं दुःख आहे ते काही लवकर जाणार नाही आहे. ये थोडा टाइम चलता रहेगा. मेन रिझन असं मधून चालवायचं की पुढे जर लेफ्टला कुठे मोठी गाडी थांबली म्हणजे झालं. नाहीतर गप्पांनी लेफ्ट घेतलेलंच बरं. नाउ वी कैन अपना लेन में स्विच कर सकते. फर्स्ट ऑफ ऑल आय थॉट इट वॉज एन ॲम्ब्युलन्स, पण ते ॲम्ब्युलन्स नव्हते. आता बिचारा काय रे तो पुढे जाणार ॲम्ब्युलन्सवाला पण. काल तर रविवारी इकडे तुफान गर्दी होती. फोटोशूटच झालेला पूर्णपणे. फोटोशूटच चालू होता. नाही आत्ता देखील पब्लिक थांबलेली आहे फोटोज आणि रील्स बनवण्यासाठी. थोडं रिस्की आहे आणि रविवारचं वगैरे ठीक आहे. आणि चला तर मग व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. टेक केअर, बाय, थँक्यू.